हाय फ्रेंड्स, आज आपण सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत। सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये रवा, तूप व साखर हे समप्रमाणात घ्यायचे आहे। मी इथे 1 वाटी प्रमाणे मेजरमेंट घेतलेले आहे। इथे मी कढईमध्ये 1 वाटी तूप घेतलेले आहे। आता मी या तुपामध्ये 1 वाटी बारीक रवा परतून घेणार आहे। या रव्याला नीट असा सोनेरी कलर येईस्तोवर हे परतून घ्यायचे आहे। या रव्याला छान असा सोनेरी कलर आलेला आहे। आता मी याच्यामध्ये काजू बदामाचे काप व मनुके टाकून घेणार आहे व ते नीट परतून घेणार आहे। आता मी याच्यामध्ये एक पूर्ण पिकलेलं केळं बारीक करून टाकणार आहे। हे केळं नीट असं बारीक करून घ्यायचं आहे। आता मी हे सगळं नीट परतून घेतल्यावर 2 वाटी एवढं दूध घालून घेत आहे। आता याच्यानंतर 1 चमच्याच्या सहाय्याने हे नीट फिरवून घ्यायचे आहे। हे सगळे एका चमच्याच्या सहाय्याने फिरवून घेतल्यावर याच्यावर एक प्लेट ठेवून द्यायचे आहे। हे दूध आटल्यावर 10 मिनिटांनी हे झाकण काढून घेतलेले आहे। आता मी हे नीट फिरवून घेत आहे व याच्यावर 1 वाटी साखर टाकून घेत आहे। व हे सगळे नीट एकजीव करून घेत आहे। आता याच्यावर अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेत आहे व ते नीट फिरवून घेत आहे। आता मी याच्यामध्ये एक झाकण ठेवून दिलेले आहे। पाच मिनिटांनी हे झाकण काढून घ्यायचे आहे व आपला सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेला आहे। तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका व चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राइब करायला विसरू नका।